महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील विधानसभेतील यांच्या निलंबनाविरोधामध्ये आंदोलन करून निवेदन देण्यात आले। नागपूर येथे विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे। विधानसभेच्या अधिवेशन दरम्यान काही कारण नसताना भाजप शिंदे सरकारने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांना निलंबित केले। कारण नसताना निलंबन करणे हे लोकशाहीचा गळा घोटण्यासारखे आहे। जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला विधानसभेमध्ये आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे। म्हणजेच जयंतराव पाटील यांचे निलंबन करून भाजप शिंदे सरकारने एक प्रकारे लोकशाहीऐवजी हुकुमशाही सुरू केलेली आहे। जनतेचे विहित मुद्द्यावरील ध्यान भरकटण्यासाठी हे निलंबन करण्यात आले आहे। सदर निलंबन त्वरित मागे घ्यावे अशी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागणी केलेली आहे। यावेळेस कार्यकर्त्यांनी आंदोलन करून घोषणाबाजी करून भाजप व शिंदे सरकारचा निषेध व्यक्त केला। यावेळेस मोठ्या संख्येने धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते। काल हिवाळी अधिवेशन चालू असताना भाजप आणि शिंदे सरकारने काही कारण नसताना आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांचं निलंबन केलं। एका प्रकारे विरोधकांना दडपवण्याचं कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे। राजकीय हेतूने हा निर्णय घेण्यात आलेला आहे। जे जनतेमध्ये प्रश्न आहेत, विविध जाती धर्मातल्या लोकांना एकीकरण चालू असताना, बेळगावचा प्रश्न असताना, त्याच्यातून ध्यान भरकटण्यासाठी या ठिकाणी एकाधिकारशाहीने आणि राजकीय प्रेरित हेतूने या ठिकाणी आदरणीय जयंत पाटील साहेब यांचं निलंबन करण्यात आलं आहे। धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि आमची मागणी आहे की त्वरित निलंबन मागे घेण्यात यावं। उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा।